आज आपण पापलेटची कढी बनवूया। त्याच्यासाठी मी पापलेट इथे कापून धुवून घेतलेलं आहे। इथे मिरची भिजवली आहे, धणे घेतले आहेत 2.5 चमचे, जिरं घेतलं 1 चमचा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 1 कांदा आणि 1 बारका नारळ घेतला आणि 1 चमचा हळद। आता हे वाटून घेऊया आपण। वाटून झालेलं आहे, आता आपण फोडणी करूया। भांडं गरम झालं आहे, आता तेल टाकून घेऊया। इथे मी 2 चमचे भरून तेल टाकले। कांदा टाकला मी, कांदा चांगला लाल झाला आपला। आता इथे वाटप टाकून घेऊया। आता मी याच्यामध्ये पाणी टाकते। इथे मी 5-6 कोकमा टाकले, मीठ टाकते। उकळायला देऊया आता थोडा वेळ, 5-10 मिनिटं, नंतर आपण मच्छी टाकूया। आमटी उकळली आहे, आता मी याच्यामध्ये पापलेटचे पीस टाकते। आता आमटी जरा 10 मिनिटं अजून उकळून देऊ, पापलेट शिजेपर्यंत। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंट्स नक्की द्या।